माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली निघालेली महाजनादेश यात्रा 30 तारखेला नांदेड जिल्ह्यामध्ये येते. सायंकाळी 5 वाजता अर्धापूरमध्ये त्यांचं स्वागत होईल आणि मोठ्या रॅलीनं नांदेडमध्ये आम्ही त्यांना घेऊन येऊ. नांदेडमध्ये येताना शिवमंदिर असेल, राजकॉर्नर असेल, श्रीनगरचा चौक असेल, ITA चौक असेल, इथं मोठ्या प्रमाणावर स्वागत करू. नवा मोंढा इथे जाहीर सभेमध्ये रूपांतर होईल आणि रात्रीची सभा संपल्याच्या नंतर माननीय मुख्यमंत्री आणि महाजनादेश यात्रेचा या ठिकाणी मुक्काम राहील. सकाळी 9:30 वाजता पत्रकार बांधवांना संबोधित करतील, पत्रकार परिषदेला उपस्थित राहतील आणि त्यानंतर ही महाजनादेश यात्रा लोह्याकडे निघेल. पुन्हा ITI, शिवाजीनगर, कला मंदिर, भूता चौक, रवीनगर, विष्णुपुरी, सोनखेड आणि लोह्याला जाहीर सभा अशा पद्धतीचा प्रवास राहणार आहे. नांदेड इथल्या सभेमध्ये भोकर, अर्धापूरसह मुदखेडचे काही राष्ट्रवादीचे नेते भाजपमध्ये पक्ष प्रवेश करणार आहेत, शिवाय राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष, असे किती जण आहेत, कोण कोण आहेत प्रमुख? प्रमुख आता बापूसाहेब देशमुख गोरटेकर हे प्रवेश करणार आहेत. त्यांच्यासमोर सोबत नगराध्यक्ष काही आहेत, उपनगराध्यक्ष, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, उपसभापती, जिल्हा परिषदेचे सभापती, पंचायत समितीचे सभापती, असे अनेक मंडळी पक्षामध्ये त्यांच्यासोबत प्रवेश करणार आहेत. मराठवाड्यामध्ये दुष्काळी परिस्थिती अजूनही कायम आहे, बहुतांश ठिकाणी तसं वातावरण आहे. या यात्रेच्या निमित्ताने मुख्यमंत्र्यांकडे मराठवाड्यासाठी किंवा नांदेड जिल्ह्यासाठी वेगळं काही मागणं आहे? नाही, मराठवाड्यामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे याची सर्वाला जाण आहे, आपल्याला माहिती आहे. मध्ये आपण कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला की कोकणातलं वाहून जाणारं पाणी गोदावरी नदीमध्ये आणून सोडण्याच्या संदर्भात त्याला कॅबिनेटनं मान्यता दिली आहे. या संदर्भामध्ये पाणी पुरवठा मंत्री बबनरावजी लोणीकर यांनी यापूर्वी सांगितलेलं आहे. 15 ऑगस्टला पालकमंत्र्यांनी देखील त्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून जो प्रश्न प्रलंबित होता त्याला काही एका दिवसात होणार नाही, पण वेळ लागेल. ही गोष्ट खरी आहे की मराठवाड्यावर दुष्काळाचं सावट आहे. आमच्या तुमच्यासमोर सुद्धा प्रश्न आहे की पाऊस जर झाला नाही तर पुढचे 1 वर्ष पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कशी करायची, हा सगळा भयानक प्रश्न आहे. तुमचाही आमच्या सगळ्याचा परमेश्वरावर विश्वास आहे आणि मला असं वाटते की निश्चितपणानं पाऊस होईल आणि दुष्काळ दूर होण्याला त्याच्यातून मदत होईल. हमारे यहाँ मुख्तलिफ कंपनियों के इलेक्ट्रॉनिक्स और प्लास्टिक के तमाम सामान और फर्नीचर दस्तियाब है. एक मरतबा तशरीफ लाकर खिदमत का मौका दे. प्रोपरेटर हाफिज मदरुल्ला बेग, अदर बेग, अलबरकात होम अप्लायंसेस, फर्नीचर एंड इलेक्ट्रॉनिक्स, टायरबोर्ड दिगलू नाका, नांदेड. नांदेड न्यूज यूट्यूब चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को क्लिक करें. बेल आइकन को क्लिक करने से होगा ये कि आपको लेटेस्ट न्यूज अपडेट की नोटिफिकेशन मिलती रहती है.